सक्कर जीएसबी बांधवांक आमगेल मोगाच नमस्कार हांव कारकळदकुन विद्या आम्ही एक तारमयल तिजोरी म्हणजे किरु नाटक मेगेल टीमा वाटो प्रस्तुत केलेलं आस हे कोणाके संबंध पाविल नाही आणि हे केवल काल्पनिक म्हणून सांगूक इष्ट पावता आता कोविड-19 निमित्त आमक करेक्ट स्टेज काही मेळलेल ना तश दुकून आम्ही घरांतूची अंगणांतू कोरनु हे पेटयत असती धन्यवाद हाँ जायता भाग्या काल हल्ले पेस्ट आडी गोहे सरला अयो तुम्ही उड्डायली की हा ह्या 4 दिवस जाऊ तिथला सांगतो राबा हाव कांडिता गोहे ते न हांडी राबा इथे वेस्ट करते असं म्हणतो गया आईले तू एक केदन सुधारती मागके काही गांठी पडली की तू गया डांग कशी आहे सतीशा अरे विवेका पैसा आईलो हा जायत हा विवेकण्णा कसं काही संकवन्ने तू संदुकोन तूप गालनो चरचरी दोन पोळ काण हाडू की नक्का बा नक्का तू खाऊ नाही हडता असं नक्का फुडली वेळा खावनो 2 दीस पोट सपना आशिले बा तिगेल पोळ खाऊन हांव काही वच्चे हा कितरे विवेका कितले आईलो काय ना रे सतीशा म्हाका एक काम जन जावका आशिले मगेल बायले मस्त काम करू काय कळना तशी एक काम जन तुगेल गुर्तार कोणी आसा की असं रे एक मायस वय वय तुका केदन जावका आशिल्ले म्हाका पाय दुखून आयले रे जाता खंयची गावची हांगावे ना ती वन्नावर सायडाची आसती हंगाची ती काही काम जावका म्हणतशिली वय हा पळूया आता हांव फोन करून उलोवन तुका एक कोण दिवे जायत अब्बा आज ही पुरो हो जाले घरा काम करणं काय मातीन कोरनात गो हांव सतीशाला वचून सांगला एक जण असलं करून दी म्हणून ताका ताण म्हणला आज पेटयता म्हणला आता येऊच्या पुरो आईला पुरो शिला कापी झाली गो कापी ना म्हणतात आणि करता एक वेळ बैसून घेता बैसे तू राणी म्हणके महाराणी म्हणके कसं निते बैसा तुम्ही सोडाची या गंगा काय टेन्शन करू नको आज सतीशानं एक माई पेटयता म्हणून म्हणला आता येऊच्या काही पुरो कळव कसं निते सकाळी पुढे सोडाची कसं गो तू गेले विवेकण्णा कोणती आईच दिसता विवेकण्णा हो आम्ही आई डिस्टर्ब झाली की हा बा कसं डिस्टर्ब हो हीच वे माई सतीशानं सांगितलंय हा बाई तार माई म्हणू कंची होणावरची मम्मा नमस्कार नमस्कार मम्मा माय घरा कामन पुरा करते की कोयराप रंगाप कळतं पुरा कळतं चरडा के पळोच्या आशा पुरा जायत बाई गो रुपा चहा पिऊन झाली की ना गो आणि पिऊ का मी गेले आताच टाइम तुम्ही करताना मका एक वर हातात की बस गो बैसा तुम्ही बैसा की कसं काही सतीशू आणि काय ना अशीच म्हणल्या तुमच्या बघे तसेच काम अजून जाय काही म्हणून काही कापून आणल्या ये या तन्ने झाला गावले हा ये मय कसं स्पेशल गो आजी हो मिगेल पेटी सोडली यमा ही मिगेल पेटी मिगेल जीवा गांटी
आजचे पुरे काम जल्ले आम्ही तडे निद्दता पाया गांठी पुरा दुखी शिल्पळेल की तुम्ही कंची सुण्यान वेल्ले गीत की कसं नाही तुमच्या थंय तरी नाही कसं झालं काय ना गो चा पिठो दवरला ना कोयराचे दिवसाक म्हण हो त्या हा वेल्ले अय्यो नाही कसं लाग आमक त्या सुकायला दान कसं जायना वे सगो असं हा या कंचे किती पवन आता नवे वे नाही ह्या पोरण्याची पोरणे घालच्यात आता घेवच्या जातवे आमगेल मितीना हो भारी छंदस गो ड्रेस छंदस राईत एकटा हा जायत गो नाव भाग्य काही दौर्भाग्य अशील अशील खाऊच्या समित योग नाही का बामण कितलं चांग अस यो माई वसरी काम अस पायक पीठ वाटू अस पुता जायत येता माई माई कसं घे माई दे गो पुता हे माई न कसं घेऊन येत की सगळं दिवस पेटी घेऊन बोलता उंबडा पत्ताने एक पेटी घेऊन येता इदन बासीताने एक पेटी घेऊन घालतोय रगी घेऊन येता बा हे पेटीर कसं नसकी तसं नाही कसं केला गो कुरंबोळ येत असं होय ग मी गेले एक नंबराक दुवे नंबर गो एक कॉल कोण दी गो मका हा राब केल्ली वे ना बा मिस कॉल दिला तीच करतलत ए देवा तुक सांगची बदला नु तो बशीला ऐक तू जीवत म्हणारी कोणा काही करतल नाही तू फोन घ्या सामांत्र करतली म्हणून तेत्तल तिगेल फोन राब चिके पळया येतली म्हणून बसता हा आईली गो हा आईला घ्या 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 हॅलो कशेच गो पुता वय भरती मास भरली न्हू तुका 9 महिने जाल नवे वय वगे अंगाला नी बोर दवरी हांगा रज निमगो न्हू वगी येता जायत गो पुता जायत घे गो एक वेळ बंद करी हा पप्पा कसं केला गो कुरंबोळ येत असं काय ना गो बाक्या पत्रे करते ना पत्राडे पान दिला तशी ते पत्र अडकेल्या हो पत्रड वे काय भारी इष्ट मिगेल बामना के भारी इष्ट वै वेरा भारता करडे गाण हांडी हा पैसा वा आईची खर्च वरला भाग्य हे त्यांना बाटलीन खास झालं ना 9 बाटली घेऊन यो ग अयो तुम्ही कसं उधार केली वे हाव एक गंटुलन त्याल निस्तुच्या दवरलेले उधार कोण कैर केली वे कसं असतं तू कसं उधार केले निघाल म्हणता दोन्ही थंब बशिलो आज एक पाव तशिले हे रामा कशी तू गेलो टू वांचका आता कसं जल्ले म्हणून सांगा हांव कशी तू गेलो टू वांचका आता कसं जल्ले म्हणून सांगा अशी चुनासी ग तू इथे करता तुझे सृष्टी का ब्रह्मभुई रडता पैसो आशील हंग म्हणता ना जले कोण हूं
कशी तुगे लोटू मांजका हांव कशी तुगे लोटू मांजका तो मस्त वड्डो जाक पोळो का खर्चुनाची हंगा दिसू लोको का तू कशी गांठी पडली म्हाका हांव तुका सोण बत्ता नाक म्हणता हांव कशी तुगे लोटू मांजका झाला रे एक थंब वेस्ट केले मग तुम्ही हे देवा सुने बाल अंडे गल्ले विलवर जल्ली मू रूपा गे गो तुगेल्या पत्र डेकोरेंट बैठो हा ते कसं आहे तो नाही झाला कोणान गो हे हे मिगेल जावेला कंचिकी चढवा दिसता म्हणाली ताका नाका कशी पळचा काही संदस ना ताका 4 दिवस जाऊन काढया म्हणून घेऊन आयली आणि काय असं कार माई दिसना ती हंगा मेडिकलला गेल्या मात्र अटका हा आता कामांच्या आणि नमगून दशनाबा तिथं गो कसं झालं तू काय करतो ती हंगेल करकड काम असेल ना ती बुद्धी माक गोत ना कितले दिला री पावना तिका कालच्या पैसे तू दिला री पाऊंडी प्लॉट फुकून बसता कसरे नादतला री होता मट्टा काय होणी ना तिका हंगे ते तशना गो पूरा काम नीट करता चढ म्हातारांनी होऊ नका म्हातार मागीर एक पण सकल घालची बुद्धी ती गेली मागीर आमक कसल्याक विंगड जनावर घरा विषयानी करूत बसले म्हळ्यावर आधी कसले खान केला काय ना गो सायकल आंबडकर का म्हणलं का हो सायकल पडव्या करतांची के चढ करी तुका जाव चला पार्ला सिन्नून दिता हा जाय जाय तशी म्हाका चारी दी करूंक हा जाय येता हा जाय पूरा काम जल्ले निघता आले वै गो घंटी इक्र जल्ले कसं निदो चालो चन्ना ते फोन दवर लियो हा आईले बाये सगळी जातस कोण पळोवया ये कशी करचो बा हॅलो हांव माये भाग्यान उलोवचे हा कसं गो भाग्या हा तुगेले दुवेल फोन आयिले वय वे कसं काही ते गोत ना आता वचका काय तुवे वय वे हॉस्पिटल वचका काय जायत गो हा. जायत हा. दवरता हा हा कशी दवर म्हणून इकडं नाहीये कसं नाही असं दवरया यो देवा आणि इద్దल्या मू कशी जागोत येत कसं नाही असं हांव काय करता दुवेल्या कसं जल्लाली म्हणून येतं इथे मी काय चेंज पडेल का तुम्ही कसं गो कसं सांगता काल असेल अम्मान करून दिला ते ना दिसता ना पुराकडे तो दिला पळते वासरे देव काही वाचू का काही वत्ता बाजारी पडेल नाण्या पडेल पुराकडे पळून झालं काही दिसता ना मी काही असताले काही वत्ता तुम्ही एक गुर्तू ना अर्चू ना कोण कोण हाण कामा राबो सांगा सकाळ खेळ माही दिसाना निघाल चेन नाही दिसाना राब गचिके ಗೊತ್ತು ನಾಚಿ ಕಷ್ಟ ಸಂಗು ನಕ ಕೊಣಲೆ ಬರೀ ಅಪ್ಪ ಅದ್ಗಲ್ಸಿ ಕೂಡ 4 वेळा आलोचन करका काही वक्त चैना असताल काही जेव्हा तुका मात बस करायला चढ झाला काम जन जाई मिळेली या होळे काही गेली म्हणून काही वत्ता घरान तो असताले होळे काय तुमक मेळ्ळी ना तुका मेळ्ळी म्हाका काही मेळ्ळी
तुका आताच बोस नांगो काही दवरत म्हणून तुका करतो हे बंगरा मल्लार बंगार घेवचो शेसवानी अम्मान दिलेलं म्हणतो का दुहेरी म्हाका तिगे पेटी वयरी दळो कसं पेटी पण करतात तो कसं वनू कोण पडता नाका बाती येऊ कसं दवरला खंय काही वताने घेवन वता हे पेटी आणि तू असताले हांव सांगता मग बघ ना कसं जायचं हँग करी ओपन करच मामा ओपन कोण पडायचा कसं कोण सांगितलं ऐकतात तुम्ही कसं नाही त्या करी हे कसं नाही पूर्ण पाऊस पुरावून तू जाऊन घेतल्या हा म्हण वेळाचं चला सेशनाक होती म्हणून सांगितल्यावर तू जाऊ का ना सही नाही ना ते बाई ना मग जाऊ तर तिचे घेऊन संपवला तुझ्याकडे संशय परिहार जाऊ त्याकडे पोलीस कंप्लेंट केली खरी माही तू खरी चमकलेली सांग अशी काय ना मम्मा काली रात्री तुमगेल बायलेन फोन हंगा दवरलेले ताके फोन येईल म्हणून हांव काडले पळयतना बागेल फोन तांतू तिगेल दुवेक एडमीट केला ती आस्पत्रेक बाळंतिऱ्याक ताजे खातीर हांव तुमी न्हीद दोन आशिल्ली मम्मा एक उत्तर सांगून येत नशील बा तुमी न्हीद दोन आशिल्ली ती जागोत नाका म्हणून हांव बागेला लॉक केल्लेली किदा चमकली मम्मा तू किदेली मम्मा असं असं अंगल तिंबायला फक्त काय कुंभण काढायचं जायत मये आता कसं नाही तू निंबू चवचू नका तिक चैन ना म्हणून विषय कोळो चैन नका तिगे गुण कळतं ना मा पळया पळगो पुता रुपा तुगेले हे गव नाक कसं की तुगेले भांगरा चैन दिसता शिरकला पळय जागृत कर पुता अब्बा चैन मेळ्ळा अम्मान मोगान दिला हांव सांगते न्ही तुका कोण अल्वेरी आलोचन करची ना कसले ना ಒಟ್ಟು ಒಪ್ಪೋದು गांव सोडलं जाल्वे ती मनीस पाप देवता मनीस राता रात्री पाप दुवेक ऍडमिट केला म्हणून हॉस्पिटला धावले आमचे उपद्रव दिवची नाक म्हणून तू एक चूर आलोचन करता गो कोणाके अपवाद घालची पुढे माये माये कसं गो पुता तुम्ही कसं लहान तू पुरगेला खाण पुरो ಒಟ್ಟು ಕೊಂದವರ್ಚೆ इथे मम्मा तुम्ही पळयले पेटी ओपन करून बाई माये हा ओपन कोण पळयला निगेल चैन दिसानी म्हणून सांगून त्या कान पळयला त्या- निगेल मी तीन चुकी झाली माये ते कसं म्हणल्यारी मिगेल नात्र ಗೊತ್ತೇನಾ ತೈ ಮಿಗೆಲ್ ಪಾಯ ಮುಳ ಗೊಂದಳ್ತ ಪಾಪ ಕಸ ಕೌತೆ ಹಳ್ಳ ಮಮ್ಮ ಕಸ ಕೌತೆ ಹಳ್ಳ म्हणू मग कई तकडे कामार बिल कಡೆ दिल्लल वेळारी ते हावे तंतु कांड होते ಸ್ವಲ್ಪ चुक्कलल वेळारी नत्र दीमिया म्हणू आम्ही कसं की म्हणले की तू गेल पेटी पळानो कसं ನೇ ನಾಮಮ್ಮ ತಂತು कळली माही आमका ಈ ಪೇಟಿ ನಾಗೆಲ್ಲ ಜಾಯ್ನ ಮಮ್ಮ ಮಕ್ಕ ಅವನೇ घेऊन मत्ता हे रामचंद्र रूपा रूपा हा योगो योगो कसं गो रूपा काल एक भारी गलाटशी ऐकत अशील हांव मस्त बिझी अशील कामारी तशी कसं झालं काली काय ना गो मिगेल चैन दिसा नाशिल्या हो खंयचे त्या तुगेल अम्मान तिथून कोण दिलेलं त्यावे नाही गो तेची चैन अम्मान दिलेले चैन दिसा नाशिल चैन दिसा नाशिल माई दिसा नाशिले तर चोरी झाली म्हणून सांग म्हणून माई वे संख्या येऊ नका ओ तू एक विषय सांगू का विसरली पण म्हाका तिगेल पयरी फोन येईल तिगेल दुवेल हॉस्पिटला दुखून मोस्टली तिगेल दुवेल बाळांतिऱ्याक फोन येईल ती म्हणून अर्जंट पेटाया ती म्हणून हांव कसं केलें हांव तुगेल मोबायलाक फोन केलें मागीर पळयला मागीर न्हू कळ्ळें नाही गो हा मोबाईल हंगा दवर नाशिले रात्री हा हांव मागीर तिका सांगलें अशें शिकई म्हणून मागीर ती मोस्टली चमकल दिसता तू कसं तिने कसं नाही सांगा नी बाई गो आम्ही निद्रा नाशिलीत म्हणून माईन कसा नाही सांगायला ते किंवा कोणतं कळली चैन नाशिले नाशिल्ले तिगे वेळ संशय येऊ नशील म्हाका तशें आमी सद्दिल्या तिगे पेटीन सोदिताना पुरगे काण मात अशें तांचो माई ती मस्त बेजार झाली गो म्हाकाय बेजार झाली तिगे पेटी काण हे तर कोण पळयला तशें मस्त बेजार झाली जाल्यार हांगेले कसं नाही होद ना पुता म्हणून सांगले मला वासरी येऊन म्हाका मस्त बेजार झाली तुम्ही पेटी तर ओपन कोण पळयला हांव कशाला कंपनी नाही म्हणून सांगले त्या म्हाका आयकून मस्त बेजार झाली होद ना गो बेजार कोर न्हू गो कसं करू शकता
आता कालारी कसने चोराणीक जाल्ला म्हणले कुडले फर्स्ट संशय येवचेची कामां चालवली जाल्यार तू समज सोदू येत आशिल्ले गोतना अशी विंगड गेलाल वैरी संशय करूनच जाशिल्ले असो कसो करू जाता चेन मेळ्ळी नव्हे अब्बा अम्मान दिलाला देवाल देन चेन एक मेळ्ळा ताजी कतिरीची ह्या कामाच्या दिलावरी नाकू म्हूण सांगून तिका कामांतल्यान काडले तशी तांकां सांभाळूय दिवका नव्हे हांव कसं केलें तें सांभाळ पुरा दोकान दवर न्हू सकट घरा काम हांव करचें एक बैगो मागीर 8 दीस रज निमगिला बाळान तिरेक मोडो पेटोवन सोडली तिका ताजे ऑटो चरडो वांको चक्कुली निप्पाट म्हूण 4 पॅकेट घेवन घेवन पेटयता पूण गेल कांतर कसले चरडो वांको म्हणून चक्कुली निप्पट दिल्ली वेतावे 4 पॅकेट कसले गो असं गो चरडो नव्हे पापा खावो ती आणि रुपा रुपा कसं गो आणि कसं म्हणल्यार रे घे तुगेल डब्बो आज कसं केला खावच्याक